की सुगंधि दूत काया भेट देते तो महावळा नहीं मर्द गड़ी च हिंदी स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एकदा तुमच्या भावाच्या युट्यूब चॅनलवरती ज्या चॅनलचं नाव आहे आर एस क्रिएशन. तर आजचा व्हिडिओ एकदम खास आणि जबरदस्त झालेला आहे मित्रांनो, जरा स्किप न करता शेवटपर्यंत. तर आपण आज व्हिडिओमध्ये वापरले जे बीटमार्क आणि शेकेपी प्रीसेट याचीच लिंक आहे जी तुम्हाला आपल्या वेबसाईटवर मिळून जाईल. त्यातून तुम्ही इझिली इम्पोर्ट करू शकता अलर्ट मोशनमध्ये. तसेच आपण व्हिडिओमध्ये वापरले जे मटेरियल आहे याची लिंक तुम्हाला आपल्या वेबसाईटवर मिळून जाईल. त्यातून तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता आणि यूज करू शकता स्टेटसमध्ये. तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर तुमचा जरा ही न वेळ घालवता व्हिडिओला सुरुवात. जय श्रीराम मित्रांनो. तर सगळ्यात पहिल्यांदा कॅपकार्ड ओपन करण्यासाठी आपल्याला VPNची गरज लागणार आहे. त्यासाठी आपल्याला सिक्युअर VPN तुम्ही तो बघू शकताय, तो प्लेस्टोरवरून डाउनलोड करून अशा प्रकारे घ्यायचा आहे. इथं तुम्ही नाव बघू शकताय, त्यानंतर तो ओपन करून घ्यायचा आहे. तो ओपन करून घेतल्यानंतर तुमच्या पुढे अशा प्रकारे इंटरफेस दिसून येणार आहे. सिम्पली या कनेक्ट ऑप्शनवर क्लिक करून इथं कनेक्ट होऊन जाणार आहे. त्यानंतर बॅक निघून कॅपकार्ड ओपन करून घ्यायचं आहे आणि कॅपकार्ड ओपन करून घेतल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा न्यू प्रोजेक्टवर क्लिक करून अशा प्रकारे आजच्या स्टेटसचं मटेरियल राहणार आहे. तर मटेरियलमधील जो मॉडेल इमेज दिला आहे तो सिम्पली सगळ्यात पहिल्यांदा ॲड करून घ्यायचा आहे. तर ॲड करून घेतल्यानंतर हा इमेज मी इथं डेमोसाठी दिलेला आहे. इथं तुम्ही कोणता इमेज यूज करून हा स्टेटस आहे तो क्रिएट करू शकता. तर क्रिएट केल्यानंतर अशा प्रकारे खालील जे ऑप्शन आहेत त्या ऑप्शनमधील रेशो ऑप्शन सिलेक्ट करून सेकंड रेशो म्हणजेच 9.16 हा रेशो सिलेक्ट करायचा आहे. तर सिलेक्ट केल्यानंतर इमेज लेअरला क्लिक करून तर दोन बोटाच्या सहाय्याने इमेज लेअर आहे ते अशा प्रकारे सेट करून घ्यायचे आहे. तर इमेज लेअर सेट झाल्यानंतर इमेज लेअरच्याच खाली ॲडिओ लेअर आहे. सिम्पली ते ॲडिओ लेअरवर क्लिक करून साऊंडवर क्लिक करायचं आहे आणि साऊंडवर क्लिक केल्यानंतर सिम्पली इथं आपल्याला एक्स्ट्रॅक्ट साऊंड फ्रॉम व्हिडिओ या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आणि क्लिक केल्यानंतर तुम्हाला मटेरियलमध्ये मी एक व्हिडिओ दिलेला आहे, सॉंगच्या मार्फत एक व्हिडिओ दिलेला आहे. तर सिम्पली इथं व्हिडिओ ॲड करायचा आहे आणि ॲड झाल्यानंतर तुमचा त्या व्हिडिओपासून सॉंग एक्स्ट्रॅक्ट झालेला आहे ते सिम्पली इथं आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. तर ॲड करून घेतल्यानंतर जेवढी सॉन्गची लेंथ आहे तेवढीच इमेज लेअर वाढवून घ्यायचं आहे आणि उरलेला भाग कट करून टाकायचा आहे. तर कट करून घेतल्यानंतर स्टार्टिंगला येऊन सगळ्यात पहिल्यांदा इमेज लेअर सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर सिलेक्ट केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला पुढे जाऊन अशा प्रकारे बीटमार्क दिसून येणार आहेत. हे बीटमार्क मी इथं फक्त या व्हिडिओ पुरतेच केलेले आहेत. तुम्ही जेव्हा तुम्ही हे व्हिडिओ पूर्ण बघाल आणि तुम्ही व्हिडिओ करायला घ्याल इथं तुम्हाला ते बीटमार्क दिसून येणार नाहीत. सिम्पली फक्त या बीटमार्कची साईज म्हणजे माप कळावं, म्हणजे कुठं कुठं तुम्हाला कुठल्या साईजला किंवा कुठल्या टायमिंगला बीट करायचं आहे एवढं कळावासाठी या हे बीटमार्क मी इथं दाखवत आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा 5 सेकंदवर इथं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर 6, त्यानंतर बघू शकता अशा प्रकारे 8 सेकंदाला, त्यानंतर बघू शकता इथं आपल्याला 9 सेकंदाला एकदा करायचं आहे, त्यानंतर करायचे 11 सेकंदाला, त्यानंतर करायचे 12 सेकंद आणि लास्ट इथं आपल्याला 13 सेकंदाला. अशा प्रकारे इमेज लेअरचे 8 भाग करून घ्यायचे आहेत. तर 8 भाग करून घेतल्यानंतर त्या प्रत्येक इमेज लेअरला इफेक्ट देण्यासाठी सगळ्यात पहिली इमेज लेअर सिलेक्ट करून इथून बॅकनोपला इफेक्टवर क्लिक करायचं आहे. तर इफेक्टवर क्लिक केल्यानंतर सिम्पली बॉडी इफेक्टवर क्लिक करायचं आहे आणि बॉडी इफेक्टवर क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला सेकंड ऑप्शन ओपनिंग अँड क्लोजिंग या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर क्लोज केल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा जो हॅलो ब्लर आहे तो सिम्पली इथं अप्लाय करून घ्यायचा आहे. तर अप्लाय करून घेतल्यानंतर याची लेंथ इथपर्यंतच वाढवून यासमोरील जो सेकंड नंबरचा इमेज लेअर आहे तो सिम्पली सिलेक्ट करून बॅक निघून बॉडी इफेक्टवर क्लिक करायचा आहे. तर बॉडी इफेक्टवर क्लिक केल्यानंतर या ऑप्शनमधील स्क्रोल करत अशा प्रकारे बघू शकता इथं आपल्याला ग्लोईंग लाईन्समध्ये यायचं आहे. तर ग्लोईंग लाईन्समध्ये आल्यानंतर इथं ऑप्शन लोड होताना दिसून येत आहेत. तर ऑप्शन लोड झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे स्क्रोल करत घ्यायचं आहे आणि इथं तुम्हाला इफेक्ट तो दिसून येईल तो सिम्पली इथं आपल्याला अप्लाय करून घ्यायचा आहे. इफेक्ट लोड झाल्यानंतर तुम्हाला टोटेम फ्लेम हा जो इफेक्ट दिसून येतो आहे तो सिम्पली अप्लाय करायचा आहे. तर अप्लाय करून घेतल्यानंतर याची लेंथ या इमेज पुरतीच ठेवून घेऊन थर्ड इमेज लेअर सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथून बॅक निघ इथं आपल्याला व्हिडिओ इफेक्टवर क्लिक करायचं आहे. तर व्हिडिओ इफेक्टवर क्लिक केल्यानंतर या ऑप्शनमधील नाईट क्लब या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि इथं आपल्याला स्प्लिट फ्लिकर हा जो इफेक्ट आहे हाच बघू शकताय 6 नंबरला आहे तो इथं अप्लाय करून घ्यायचा आहे. तर अप्लाय करून घेतल्यानंतर याची लेंथ इथपर्यंत वाढवून इथून 4 नंबरचा इमेज लेअर सिलेक्ट करून घ्यायचा आहे.
त्यानंतर परत एकदा व्हिडिओ फिल्टर क्लिक करून इथं आपल्या स्प्लिट ऑप्शनवर यायचं आहे. तर स्प्लिट ऑप्शन तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. त्यानंतर यामधील फोर नंबरचा थ्री मिरर हा जो इफेक्ट आहे तो अप्लाय करून व्हर्टिकल अशा प्रकारे सेट करून घ्यायचा आहे. आणि व्हर्टिकल सेट करून घेतल्यानंतर फिल्टर आहे तो झिरो करायचा आहे. आणि या इमेज लेअरची लेंथ आहे ती इथपर्यंतच वाढवून या समोरील इमेज लेअर सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बॅक निघून या बॉडी इफेक्टवर क्लिक करायचं आहे. आता बॉडी इफेक्टवर क्लिक केल्यानंतर या ग्लोईंग लाईन्स ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे ग्लोईंग लाईन्समध्ये आल्यानंतर इथं आपल्याला गॅस वेव हा जो इफेक्ट आहे तो इथं सर्च करायचा आहे. त्यासाठी काय करायचं, थोडंसं स्क्रोल करत गॅस वेव हा इफेक्ट तुम्हाला दिसून जाईल. तर अशा प्रकारे बघू शकता गॅस वेव हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर याची लेंथ आहे ती इथपर्यंतच वाढून या समोरील इमेज लेअर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर परत एकदा बॅक निघून बॉडी इफेक्टवर क्लिक करायचं आहे. आणि सिम्पली इथं आपल्याला स्टार्टिंगला येऊन क्लोनवर क्लिक करायचं आहे. तर क्लोनवर क्लिक केल्यानंतर इतर ऑप्शन तुम्हाला बघू शकता अशा प्रकारे दिसून येत आहेत. तर यामध्ये जो फ्लॅन्टम अशा प्रकारे जो इफेक्ट दिसतोय तुम्ही बघू शकताय तो इथं अप्लाय करून घ्यायचा आहे. तर फ्लॅन्टम इफेक्ट अप्लाय करून घेतल्यानंतर इथून आपला सेकंड लास्ट इमेज लेअर सिलेक्ट करून बॅक निघून यायचा आहे. त्यानंतर व्हिडिओ इफेक्टवर क्लिक करायचा आहे. आणि व्हिडिओ इफेक्टवर क्लिक केल्यानंतर यामध्ये जो बटरफ्लाय इफेक्ट तुम्हाला दिसून येईल अशा प्रकारे ऑप्शन तो क्लिक करून बटरफ्लाय नंबरचा ऑप्शन इथं सिलेक्ट करून इथं आपल्याला सेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत एकदा लास्टची इमेज लेअर सिलेक्ट करून इथं आपल्याला बॉडी इफेक्टवर क्लिक करायचा आहे. आणि इथं आपल्याला हिल्युजन या ऑप्शनवर क्लिक करून यामधला इफेक्ट आहे तो अप्लाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारे पूर्ण स्टेटसला आहे तो इफेक्ट अप्लाय झालेला आहे. त्यानंतर बघू शकता की दोन इमेज लेअरच्या मध्ये एक ऑप्शन दिसतोय. तो ऑप्शनवर क्लिक करून सिम्पली इथं आपल्याला 2 मिनटं वाट बघायचे इफेक्ट लोड होण्यासाठी. त्यानंतर लोड झाल्यानंतर कॅमेरा ऑप्शनवर क्लिक करून इथं आपल्याला पुल इन 2 हा जो इफेक्ट आहे सिम्पली इथं अप्लाय करून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे पूर्ण स्टेटसला येतो हाच इफेक्ट, म्हणजे या ऑप्शनला हाच इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. म्हणजे याचं युनिक असं कॉम्बिनेशन तुम्हाला इथं दिसून येणार आहे. आणि तुम्हाला स्टेटस असं युनिक असा दिसून येणार आहे. तर अशा प्रकारे पुल इन हा सेकंड अशा प्रकारे अप्लाय झाल्यानंतर स्टार्टिंग लाईन इथून बॅक निघून ॲड ओव्हरलेवर क्लिक करायचं आहे. तर ॲड ओव्हरलेवर क्लिक केल्यानंतर सिम्पली मटेरियल ओपन करून घ्यायचं आहे. मटेरियल ओपन करून घेतल्यानंतर त्यामधील PNG आहे तो सिम्पली ॲड करून अशा प्रकारे थोडासा लहान करून इथं आपल्याला तो सेट करून घ्यायचा आहे. आणि सेट करून घेतल्यानंतर याची लेंथ आपल्याला शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. तर याचा ओव्हरऑल लुक तुम्हाला अशा प्रकारे दिसून येणार आहे. तर आपला स्टेटस आहे तो इथं क्रिएट झालेला आहे. तर याला सेव्ह करण्यासाठी वरती ॲरो चिन्ह एकदा क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमचा स्टेटस आहे तो HD सेव्ह होऊन जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.